आज आपण अळूचं फदफद बघतो. कच्चं केळं घालून, शेंगदाणे पण घालणार आहोत, कच्चं केळं पण घालणार आहोत. म्हटलं ना, मालवणात अळूच्या फदफद्यात बरेचसे असे प्रकार घालून अळूचं फदफदं बनवलं जातं. नुसतं कच्चं केळं घालून पण बनवलं जातं. पण शेंगदाणे जर बरोबर असतील अळूच्या फदफद्याला तर ती एक चव येते. पण ह्यावेळी मी शिजवणार नाही आहे, सगळं कुकरमध्ये शिट्ट्या मारून घेणार आहे. केळं सालीसकट मी कुकरमध्ये शिट्टी मारणार आहे आणि नंतर ते शिजलं की त्याला आपण सोलून घेणार आहे. शेंगदाणे भिजत घातलेत अर्धा तास. अळू कसं चिरायचं ते मागच्या फदफद्यात मी दाखवलं आहे. छान आपलं मी चिरून घेतलं आहे. आपण सगळं कुकरला मी 3 शिट्ट्या मारून घेते आणि मग थंड झाल्यावर कुकर ओपन करणार आहे आणि अळूसारखंच अळू बनवणार आहे. पण ते कसं बनवायचं ते आपण नंतर बघू. आता हे मी कुकरमध्ये टाकते शेंगदाण्या सकट. 3 शिट्ट्या मारून झाल्या. केळं पण छान शिजलं, शेंगदाणे पण शिजलेत. कांदा एक अख्खा, लसूण अख्खा एक कांदा ठेचून घेतला आहे सोलून. हिरव्या मिरच्या एक साधारण 3 आणि आमसुलं पण येणार. आता आपण केळं पहिलं सोलून घेऊया. गरम आहे थोडं. केळं उकडलं ना की सोलायला बरं पडतं. थोडं इथे ते हे आहे कापून घेते. गरम आहे ते कापून काढते मी. आमसुलं घेतले, गुळाचा एक खडा घेतलाय सुपारी एवढा आणि आता केळं हव्या त्या आकारात तुम्ही कापून घ्या. आणि अळू मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्हाला रवीने घोटून हवं असेल तर रवीने घोटून घेतलं तरी चालेल. आणि आता रवीने घोटा कुकरला लावल्या त्यामुळे छान मऊ शिजलाय. पण रवीने खूप मेहनत आणि वेळ लागतो घोटायला, तर मी मिक्सरला हे वाटून घेते. नुसतं भुरभुरवून घेणार आहे, एकदम मऊ पेस्ट नाही करणार. आता फोडणी देणार आहोत आपण. ऑइल एक 2 ते 3 चमचे साधारण. ऑइल छान तापलं की जिरे अर्धा चमचा. ह्या अळूमध्ये मी खोबरं ओलं नाही वापरणार आहे. न वापरता सुद्धा बनवलं जातं. तुम्हाला हवं वाटून पाहिजे असेल, कोकणातलं आहे म्हणून तुम्ही करू शकता, पण गरज नाही. हिरव्या मिरच्या, लसूण ठेचलेला लालसर झालं की मग आपण कांदा घालू. कांदा एक अख्खा बारीक चिरून. आता हे लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण अळू घालणार आहोत. अळू आता मिक्सर घेऊन आपल्याला किती पातळ हवं, घट्ट हवं, हे घट्ट पण ठेवतात. याच्यामध्ये मग शेंगदाणे, उकडलेलं केळं, कच्चं केळं आणि मग सगळं मसाला, मीठ, आमसुलं घालून त्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं. मी थोडं मिक्सर घेऊन पाणी ॲड करते. खूप पातळ नाही करणार आहे, कारण ते भाकरी बरोबर पण खाता येईल आणि राईस बरोबर पण खाता येईल. कारण शेंगदाण्यांना पण थोडंसं पाणी आहे. शेंगदाणे, त्याच्यानंतर कच्चे केळे, गुळाचा खडा, आमसुलं, मीठ चवीनुसार. मी थोडं शेंगदाणे उकडताना त्याच्यात घातलं होतं, त्यामुळे आत्ता थोडं कमी घालते. बारीक गॅसवरती चांगलं ते एक 5 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं. आपलं कच्चं केळं घालून अळू तयार होतं. एक 5 मिनटं झाकण ठेवून एकदम बारीक गॅस केलं. छान कोकमांचा, आमसुलाचा त्याच्यामध्ये आंबटपणा वगैरे असा उतरला पाहिजे.
आणि 5 मिनिटांनी आपण गॅस बंद करू, कारण सगळ्या गोष्टी शिजवलेल्या आहेत त्यामुळे खूप शिजवायची गरज नाही. आणि हिरवगार राहतं बघा अळू. ओलं खोबरं थोडंसं हवं तर वाटून घातलं तर अजून चवीत वाढच होईल, काही नुकसान नाही होणार. असं पण अप्रतिम लागतं भाकरीबरोबर राईसबरोबर. आता त्याला छान शिजू दे. 5 मिनिटांनी आपण चेक करू. 5 मिनिटांनी आपण साधारण आपलं कच्चं केळे घालून अळू तयार आहे. अतिशय चविष्ट लागतं. पावसाच्या दिवसात अळू येतं आणि या दिवसातल्याच अळूला एक चव अप्रतिम असते. आणि श्रावणात असं चविष्ट काही करून खाल्लं तर माशा मटणाची आठवण येत नाही. आपण यापुढे सगळे श्रावणातलेच प्रकार बघणार आहोत. माशा मटणाची आठवण न येणार आहे. तर आता आस्वाद घ्या अळूचं फदफद कच्चे केळे घालून.